नमस्कार मित्रांनो, मयूरिका रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत। आता उन्हाळा सुरू झालाच आहे, सर्वांची वाळवण रेसिपीची लगबग सुरू आहे। खूप मेहनतीने महिला वर्ग वर्षभरासाठी टिकतील पुरतील असे वाळवणीचे पदार्थ बनवत असतात, पण बऱ्याचदा प्रमाण किंवा अंदाज चुकतो आणि वर्षभरासाठीचा पदार्थ खराब होऊन बसतो। आता मात्र घाबरू नका, मयूरिका रेसिपीज आहे सोबत। आजच्या ह्या अत्यंत दुर्मिळ रेसिपीसाठी आपण 1 किलो गहू स्वच्छ धुवून दुप्पट पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे। याला आपण दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून पुन्हा झाकून ठेवला होता। आता आपण बघत आहोत तिसरा दिवस। तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने गहू आपले फुगलेले आहेत। हे पुन्हा स्वच्छ धुवून आपण चौथ्या दिवसासाठी नवीन पाणी घालून भिजवून ठेवत आहोत। आजचा आपला गहू भिजवण्याचा चौथा दिवस। तुम्ही बघू शकता त्यावरती फेस आलेला आहे। गव्हावरती फेस येणं ही स्वाभाविक प्रक्रिया आहे। यामध्ये फर्मेंटेशनमुळे गॅस रिलीज होतो आणि अशा पद्धतीने फेस तयार होतो। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गहू आपण बोटाने दाबून बघितल्यावर त्यातून चीक निघतोय। ही प्रक्रिया जर तिसऱ्या दिवशी झाली तर आपण तिसऱ्या दिवशी सुद्धा गहू वाटून घेऊ शकतो। गहू फर्मेंटेशनसाठी घरातच झाकून ठेवायचे आहेत, उन्हात ठेवण्याची आवश्यकता नसते। मित्रांनो, यापुढच्या सर्व स्टेप्स तुम्ही काळजीपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला मेहनत कमी लागेल। आणि आता एका मोठ्याशा स्टीलच्या भांड्याला आपण ओढणीचा कापड बांधून घेत आहोत, ज्यामधून आपला चीक वस्त्रगाळ केला जाणार आहे। आणि तुम्हाला ही माझी काळजीपूर्वक विनंतीपूर्वक चेतावणी आहे, वॉर्निंग आहे, स्टीलचंच भांडं वापरायचं का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे। आता आपण फर्मेंट केलेला गहू मिक्सरला जाडा भरडासा म्हणजे मिक्सर चालू बंद असा करून फक्त गहू फोडून घ्यायचे आहेत। ते लगेचच आधीच पाणी घालून तयार असलेल्या एका पसरटच्या भांड्यात ओतायचे आहेत। ह्यामुळे तुम्ही पुढच्या गव्हाचा राऊंड मिक्सरला फिरवून आणतात तोपर्यंत वाटलेल्या गव्हातला चीक इकडे पाण्यात आपोआप मोकळा व्हायला लागतो। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण संपूर्ण 1 किलो गहू वाटून या पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे। आता हातोहात मिक्सरचं भांडं छान पाणी घालून विसळून ठेवायचं आहे। त्यातून दोन गोष्टी होतात, एक तर भांड्याला लागलेला चीक वापरला जातो आणि दुसरं म्हणजे भांडं जे नंतर चिकामुळे खूप कडक होऊन बसतात ते होणार नाहीत। म्हणजे आज तर रेसिपी प्लस किचन मॅनेजमेंट असं डबल उपयोग तुम्हाला शेअर केला जातो। मित्रांनो, अशा प्रकारचे पारंपरिक रेसिपीचे व्हिडिओज बनवण्यासाठी खूप मेहनत लागते। तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर जरूर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळून मी तुम्हा सर्वांसाठी आणखी दुर्मिळ गोष्टी घेऊन येऊ शकेल। आता लगेचच आपण दळून घेतलेला गव्हाचा चोथा बाजूला करायचा आहे। दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये स्क्वीज करून अशा प्रकारे आपण त्यातला चोथा बाजूला काढून सर्व चीक एका बाजूला काढून घेणार आहोत। आता ही एक काळजी घ्यायची, आपण पहिल्या पाण्यातून गव्हाचा चोथा काढत आहोत तो पुढे टाकताना सुद्धा पाण्यातच घालायचा आहे, कारण गव्हाच्या चिकाला अगदी थोडीशी जरी हवा लागली तरी तो कडक होतो। म्हणजे आपण त्याला कडक होण्यासाठी वेळच द्यायचा नाही आहे, म्हणून त्याला पुन्हा पाण्यात घालायचं आहे। आता आपण वस्त्रगाळ करून घेण्यासाठी जे भांडं तयार केले आहे त्यावरती चाळणी धरून हा तयार करून घेतलेला संपूर्ण चीक गाळून घ्यायचा आहे। इथे एक आपण कुठेच वस्त्रगाळ करताना वस्त्राला तेल लावलेलं नाही आहे, चाळणीला सुद्धा तेल लावलेलं नाही आहे, असा अशास्त्रीय प्रयोग आपण करायचा नाही आहे। ह्या रेसिपीचा आणि तेलाचा दूरदूरान्वयेही संबंध नाही, उलट तेल न वापरल्यामुळे ह्या रेसिपीला एक्सपायरी डेटच राहणार नाही। म्हणजेच कितीही वर्ष तुम्ही हा पापड स्टोअर करून ठेवू शकतात। चिकातला चोथा तुम्ही हाताने सुद्धा बाजूला काढू शकतात, पण स्क्रीनवर तुम्हाला जे दिसत आहे वस्त्रावरती त्याला ताम म्हणतात। ते ताम बाजूला काढण्यासाठी वस्त्रगाळ हे आवश्यक असतं। मित्रांनो, आपण जेव्हा गहू भिजायला घालतो त्यावेळेस त्यात एका विशिष्ट प्रकारचा बॅक्टेरिया तयार होतो आणि ह्या बॅक्टेरियामार्फत या गव्हामध्ये एक विशिष्ट केमिकल ब्रेकडाऊन होतं, केमिकल रिॲक्शनच होते। त्या रिॲक्शन होत असताना जर तुम्ही ॲल्युमिनियमचं भांडं वापरलं तर त्या ॲल्युमिनियमशी सुद्धा ह्या केमिकल्सचं रिॲक्शन होतं आणि ते ॲल्युमिनियम आपल्या खाण्याच्या पदार्थांमध्ये मिक्स होतं आणि अर्थातच ते पदार्थ आपण ज्यावेळेस ग्रहण करतो तेव्हा ते आपल्या शरीरात डिपॉझिट होतात आणि डिपॉझिट झालेले हे पदार्थ कधीही शरीराबाहेर पडू शकत नाही, अशा पद्धतीने परमनंट डिपॉझिट होतात आणि आपल्याला निदान न होणारे आजार यामधून उपजतात। त्यामुळे शक्यतो हेल्दी पर्याय निवडा। आपण साधारणपणे 3 वेळा पाणी बदलून या दळलेल्या गव्हातून चीक काढण्याचा प्रयत्न करणार आहोत। तुम्ही बघू शकता तिसऱ्या प्रयत्नामध्ये त्या गव्हाच्या चोथ्यामध्ये अजिबात चीक दिसत नाही आहे। आता वाजले दुपारचे 2, संपूर्ण चीक हा अशा प्रकारे काढून झाला आहे। याला आपण झाकून ठेवत आहोत। पुढची प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे, ज्यामुळे तुमचे पापड पांढरे शुभ्र येणार आहेत। व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा। मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 9:30। आपण झाकून ठेवलेला चीक आता भांड्यात खाली बसला आहे। वरचं पाणी आपण काढून घेऊया व नवीन पाणी घालून पुन्हा झाकून ठेवायचं आहे। पाणी काढताना चीक अजिबात ढवळला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे।
तुमचे पापड पांढरे शुभ्र येण्यासाठी पुढची स्टेप खूप महत्त्वाची आहे। दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता आपण पुन्हा चिकामधलं पाणी काढून नवीन पाणी घालून घेणार आहोत। हा जो पापड या चिकापासून बनणार आहे हा खूपच VIP असा आहे, कारण तो फक्त महत्त्वाच्या कार्यक्रमातच हजेरी लावतो आणि मी तुम्हाला ते पुढे सांगणारच आहे, तुम्हालाही ते मान्य होईल। मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे पापड खरंच VIP आहे, त्यामुळे सकाळी घाईघाई उठून याला करण्याची आवश्यकता नाही। आरामशीर स्वयंपाक पाणी आवरून 11 वाजेच्या सुमारास याला तुम्ही करायला घ्या, त्यावेळेस तुम्ही याचं पाणी पुन्हा काढून घ्या। लगेचच आपण पातेल्यामध्ये खाली बसलेला चीक हा सगळा फोडून घ्यायचा आहे। आपण फोडून घेतलेला चीक एका पातेल्यामध्ये काढून घेतला आहे मोजून घेण्यासाठी। मोजून आपला चीक मापी 1 लिटर भरला आहे। आता एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये आपण एक वाटीभर म्हणजे साधारण 125 ml पाणी घेतलेलं आहे। त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातला आहे। त्यामध्ये हळूहळू आपण फोडून घेतलेला चीक घालायचा आहे। हे मिश्रण हा चीक आता आपण घोट्याच्या सहाय्याने सतत हलवत ठेवायचं आहे। ही संपूर्ण प्रक्रिया आपण हाय फ्लेमवर करत आहोत। या प्रक्रियेची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, आपल्याला फक्त याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। साधारणपणे 5 ते 6 मिनिटात गॅसवरती याचा लगेच गोळा तयार व्हायला सुरुवात होते। चुलीवरती हे अगदी 2-3 मिनिटातच होऊ शकतं। साधारणपणे गॅसवरती एक अर्धवट गोळा तयार झाला असं आपल्याला जाणवलं की गॅस बंद करून टाकायचं आहे आणि उरलेलं मिश्रण त्यामध्ये मिक्स करून एक साधारण गोळा बनवायचा आहे। गॅस बंद केल्यानंतरही व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आजूबाजूला थोडा पांढरा चीक जरी दिसत असला तरी काळजी न करता तो मिक्स करून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे। मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ मेकिंगमध्ये तुम्हाला मेहनत जाणवत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा। आता आपण हा तयार करून घेतलेला चिकाचा गोळा एखाद्या ताटात किंवा परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि आपण कणिक तिंबतो त्या पद्धतीने याला छान तिंबून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे। आता आपण ह्या तिंबून घेतलेल्या चिकाच्या गोळ्यामधून गरम पाण्याचा हात लावून एक छोटा गोळा तोडून त्याची जाडसर भाकरी किंवा चाणकी करून त्याला बोटाच्या सहाय्याने होल पाडून घेणार आहोत। हा चिकाचा पापड मी मगाशी म्हटलं होतं VIP पापड आहे, कारण खानदेशातील सर्वात मोठा उत्सव किंवा सण म्हणजे अक्षय तृतीया, त्यातल्या घागर पूजनात याला आवर्जून स्थान असतं। लग्नांमध्ये नवरदेवाला पारावर पाठवलेल्या पदार्थांमध्ये हा अग्रेसर असतो। आमरसांच्या पार्ट्यांमध्ये कुरडईसोबत हा असतोच असतो। आता ह्या तयार झालेल्या चिकाच्या भाकरीला किंवा चाणकीला आपण 5 मिनिटं घड्याळी स्टीम करून घेणार आहोत। पुन्हा सांगतो, स्टीम फक्त 5 मिनिटच करायचं आहे। रेसिपी शूट करत असताना पापड लाटण्यासाठी एकच सदस्य असल्यामुळे आपण छोट्या आकाराची चाणकी स्टीम करायला ठेवली आहे। तुम्ही दोघी तिघी असाल तर मोठी चाणकी ठेवली तरी चालेल, पण वेळ मात्र 5च मिनिटं स्टीम करायचा आहे। तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटात आपली चाणकी छान स्टीम झाली आहे। त्यावर जर वाफेमुळे ओलसरपणा वाटला तर तो स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे आणि लगेचच गरम असतानाच छोटा तांब्या किंवा एखाद्या वाटीने ह्याला कुस्करून एक गोळा बनवायचा आहे। या तयार झालेल्या गोळ्यापासून आपल्याला हवा असलेल्या पापडाच्या आकारा एवढ्या छोट्या छोट्या गोळ्या किंवा उंडे लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत। एक गोष्ट काळजीपूर्वक लक्षात ठेवायची आहे, संपूर्ण रेसिपीमध्ये हाताला कुठेही पीठ चिटकलं चीक चिटकला तर पाण्याचा वापर करायचा आहे, तेल अजिबात वापरायचं नाही आहे। त्यासाठी हलकंसं कोमट किंवा गरम पाण्याचं एक पातेलं बाजूला नेहमी असू द्यावं। आता तुम्ही बघू शकतात आपण तयार करून घेतलेल्या लाट्यांना जाडसर थोडासा थिकनेस असलेल्या एक प्लॅस्टिकच्या पेपरमध्ये ठेवून आपण याला लाटून घ्यायचं आहे। पापडांचा आकार आणि थिकनेस आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकतात, पण शक्यतोवर हा मध्यम जाडीचा मजेदार लागतो। अशा पद्धतीने लाटून झालेल्या पापडांना काड्यांच्या या टोपलीवरती घेऊन वाळवायच्या ठिकाणी घेऊन जायचं आहे। या पापडांना आवर्जून सांगतो कडक उन्हातच वाळवायचं आहे। ह्याला इथं आपण खाटेवरती बाजेवरती प्लास्टिकचा पेपर अंथरून वाळायला घालत आहोत।
आता आपण पुढची चाणकी जी स्टीम करायला ठेवणार आहोत त्यामध्ये रंग कलर घालून आपण ती तयार करणार आहोत. आपण सुरुवातीला घेत आहोत येलो कलर. यासाठी मार्केटमध्ये सिंथेटिक आणि नॅचरल असे दोन्ही प्रकारचे कलर अवेलेबल असतात. आपण शक्यतो नॅचरल कलर वापरत आहोत. अशा प्रकारे आपण ह्या पिवळ्या रंगाची चिकाची चाणकीसुद्धा स्टीम करून घेणार आहोत. तीसुद्धा 5 मिनिटं स्टीम झाल्यानंतर तिला आपण पुन्हा तांब्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने ठेचून त्याचा गोळा तयार करणार आहोत. आणि गोळा तयार करून झाल्यानंतर त्याच्या छोटे छोटे लाट्या तयार करून त्याचेही आपण पापड लाटून घेणार आहोत. ते सुद्धा आपण वाळत घालणार आहोत. रंगीत पापड हे केव्हाही मजेदार दिसतात. लहान मुलांना याचं विशेष आकर्षण असतं. आणि ज्यावेळेस आई पापडं तळायला घेते घरात त्यावेळेस प्रत्येकाच्या वेगवेगळ्या रंगाची फरमाईशसुद्धा असते. मला माहिती आहे तुमच्या घरात पण असंच असेल. तुमचा कोणता आवडता रंग आहे तो तुम्ही मला कमेंट करून कळवा. आणि तुम्ही कमेंट करून कळवलेल्या रंगावरून तुमचा स्वभाव कसा आहे आम्ही तुम्हाला तुमच्या कमेंटला रिप्लाय देऊन कळवू. तोपर्यंत तुम्ही बघू शकता आपले पिवळ्या रंगाचे छान पापड सगळे तयार झालेले आहेत. लगेचच एका पाठोपाठ आपण लाटून झालेल्या पापडांना वाळत घालायचं आहे. पुढचा रंग घेऊया. साधारणपणे तासाभरात एक व्यक्ती 1 किलो गव्हाचे हे चिकाचे पापड आरामात बनवू शकते. हे पापड हाताळताना एक छोटीशी काळजी घ्यायला सांगतो. ती अशी की जेव्हा केव्हाही चीक हाताला चिकटून हात खरकटा होईल तेव्हा पापडसुद्धा हाताला चिटकेल. त्यामुळे गरम पाण्यात वारंवार हात ओले करून स्वच्छ करत राहणे. बघा मी तुम्हाला एवढं सांगतो तेवढ्यात गर्द गुलाबी रंगाचे आपले पापड बनून तयार झाले आहेत. ह्यांनासुद्धा लगेच वाळायला घालूया आणि पुढचा रंग घेऊयात. आतापर्यंत आपण गव्हाच्या चिकाचे पापड बनवण्याच्या 8 स्टेप्स बघितल्या. 9वी स्टेप ही फायनल असणार आहे. पहिल्या 8 स्टेप्स कोणत्या? 1. गहू भिजवले आणि पाणी बदलले. 2. गहू जाडसर मिक्सरला दळून घेतले. 3. त्यातून सोप्या पद्धतीने चीक काढून घेतला. 4. चिकातले पाणी वेळोवेळी बदलले. 5. चिकाचा गोळा तयार केला. 6. चाणक्या स्टीम करून घेतल्या आणि लाट्या बनवल्या. 7. पापड लाटल्या. 8. पापड उन्हात वाळवले. 2 दिवस ठक्क उन्हामध्ये पापड आपण वाळवून घ्यायचे आहेत. आणि 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवलेले पापड तुम्ही फायनली बघू शकतात. पापडांवरची शायनिंग तुम्ही बघू शकता. मित्रांनो मार्केटला हे पापड शेकड्यावर मिळतात म्हणून सहज आपण हे पापड मोजून घेतलेत. आपण मध्यम आकाराचे आणि मध्यम जाडीचे 118 पापड ह्या 1 किलो गव्हापासून बनवलेले आहेत. आणि आता पुढची 9वी स्टेप ज्याची सर्व घरदार मिळून आतुरतेने वाट बघत आहे. गरम तेलामध्ये याला तळायचं आणि फस्त करायचं. या पापडांचा मी तर स्वतः आस्वाद घेतलाच आहे. पापडाचं तेलात फुलणं, पापडाचे रंग आणि त्याचं टेक्स्चर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा पापड कसे झालेले आहेत. मित्रांनो खूप मेहनतीने ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. नक्की अशीच ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच अफलातून रेसिपीसह. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय. टेक केअर.